राजे, विशाळगडावर पोचल्यावर तोफांचे 5 बार द्या. तोवर या घोडखिंडीत अडकून ठेवतो तरी. नमस्कार, मी स्वागत आहे तुमच्या आपल्या ग्रीड मराठी यूट्यूब चॅनलवर. पाऊंडखिंड या चित्रपटाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित पाऊंडखिंड हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट ठरला आहे. या चित्रपटामध्ये रायजीराव बांदल यांची भूमिका साकारणारा अभिनेता अंकित मोहोळने पाऊंडखिंड या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यानचे काही व्हिडिओ त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केले आहेत. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी एका मुलाखतीत सांगितलं की खाली चिखल आणि वरून पाऊस असं एक खिंडीतलं शूटिंग 12 दिवस चालू होते. शंभूराजे ही जागा नीट पाहून ठेव. हा केवळ कासारी नदीचा उगम नाही, शौर्याची बलिदानाची गंगोत्री आहे. ही केवळ घोडखिंड नाही, तर पुढची हजारो वर्ष कुणालाही अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारी ही आहे पावनखिंड. पेटतो त्यालाच मरहट्टा म्हणतात. पाऊंडखिंड चित्रपटात मुख्य भूमिका असणारे अभिनेता अजय पुरक यांना बाजीप्रभू देशपांडे यांचा लुक देण्यासाठी असा हा मेकअप करण्यात आला होता. अशाच प्रकारे अभिनेता अंकित मोहोळला सुद्धा श्रीमंत रायजीराव बांदल यांचा लुक देण्यासाठी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मेकअप करण्यात आला होता. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. युगत मांडली हे गाणं आपण सर्वांनी ऐकलंच आहे. या गाण्यात शूटिंग हे कसं झालं, कोणत्या ठिकाणी झालं, हे आपण या व्हिडिओ क्लिपमध्ये पाहू शकतो. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. यानंतर सिद्धी मसूद याचा लुक देण्यासाठी व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे मेकअप करण्यात आला होता. तसेच नवनवीन व दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.